कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. चिपळूणमध्ये आज बुरुमतळी येथे एसटी बस आणि कारचा भीषण अपघात झालेला आहे. चिपळूण शहरातील बुरुमतळी परिसरात आज सोमवारी 2 फेब्रुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास एसटी बस आणि कार यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झाल्याची नोंद नाहीये. मात्र अपघातामुळे दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून कारच्या दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार चिपळूण बस स्थानकातून सुटलेली हडकणी चिपळूण एसटी बस पाग नाकामार्गे बुरुमतळी परिसरात आली असताना समोरून येणाऱ्या कारला जोराची धडक बसली आणि धडकेनंतर कार काही अंतर फरफटत गेल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. अपघाताची तीव्रता पाहता कार चालक हा थोडक्यात बचावलाय. अपघातानंतर या महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच चिपळूण पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांकडून पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू होती. रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्यात आल्यात. दरम्यान बुरुमतळी आणि पागनाका परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे येथे वाहतूक नियंत्रणासाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी सध्या नागरिकांनी आणि तिथल्या व्यापाऱ्यांनी केली आहे. कोकण कटा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.